अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. गाडी आहे तुमच्याकडे आहे 11:30ची गाडी तुला गाडीच जात बरं ते राहू द्या. आता आम्ही आलोय कशाला, मागच्या वेळी आम्ही साहेबांना फिरून सगळी परिस्थिती दाखवली काय त्याच्यात तुम्ही काय केलं त्यात पहिल्यांदा सांगा. कधी भरणार का एखादा काहीतरी अपघात इथे घडल्यानंतर तुम्ही भरणार का? आता वेगवेगळ्या पक्षाची आंदोलनं होत आहेत, सगळे प्रवासी आंदोलनं करत आहेत. म्हणजे त्याच्यात तुम्ही काय आता केलं ते सांगा ना. आगार प्रमुख 1 महिना झाला ना. 1 महिना झाला. आगार प्रमुख कोण आहे? मोदी साहेब आहेत. नाही चार सध्या ट्रेनिंगला आहे. पण ह्याला जबाबदार कोण? आम्ही विचारायचं कोणाला? आम्ही विचारणार कोणाला? शाळेतल्या येतात कॉलेजमध्ये त्या विचारणार कोणाला की आम्ही काय करायचं? आल्या मोठा खड्डा आहे, तिथे एखादं पडलं ना जागेवरच जीव जाईल अशी परिस्थिती आहे. त्याचं काय? आणि वेळोवेळी आंदोलन घेऊन तुम्ही दखल घेत नाही म्हणजे आणि कोणाला काय झालं की मग इन्शुरन्स तुम्ही सांगणार आम्ही 5 लाख देतो आणि 10 लाख देतो, ते घेऊन काय करायचंय? म्हणजे मला वाटतं तुम्ही कोणाला सध्या घाबरतच नाही. कळवलं ते पत्र ते दाखवा, कळवलेलं आम्हाला बसेस थांबवणार बस मोठे बस सोडूया नको ना. कोण आहेत आपल्या कणकवलीचे? ऑफिसरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना बोलून घ्या. आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही आता बसेस सोडणार नाही. बस समोरच जागा गाडी अडवतो असं आमच्या काय गुन्हे घालतात. पंचायतची निविदा दिलेली आहे, ती निविदा पूर्ण करणार कधी ते? त्याची त्यांनी अल्टिमेटम तारीख आम्हाला दिली पाहिजे होती ना. 15 दिवस कमी दिवस आम्ही याच्यामध्ये खड्डे बुजवू, हे करू, ते सगळं तारीख पाहिजे. किती दिवसात करून निविदाची कॉपी देऊन आम्ही आम्हाला काय करायचं? निविदाची कॉपी तुम्ही निविदाची कॉपी करवणार. आता ज्या प्राथमिक ज्या सुविधा आहेत त्या तरी तुम्ही प्रवाशाला द्या. स्वच्छता तुम्ही करू शकता ना. कचरा उचलू शकतात. आता तर बघा नगरपालिकेची गाडी आली, स्वच्छ तुम्ही पाणी तरी पाहिजे उपलब्ध करून देऊ शकता. ते खड्डे जे आता इथे नागरिकांना त्रास होणार आहेत ते तरी देऊ शकता. जे तुमच्याकडनं होणार आहे ते तरी करा, ते मेन्शन करून द्यायचं. सगळ्याला कशाला करताय? तुम्ही काय पहिला मुदत घालून द्या. 8 दिवसाची मुदत दिला तर 9व्या दिवशी आम्ही इथं बसणार. 10 दिवसाची दिला तर 11व्या दिवशी आम्ही इथून बसणार. 8 वेळा मला वाटलं 2 दिवसाची आम्ही वाढीव मुदत घ्या, पण त्यावेळेस काम झालं पाहिजे. काय झालं तर पुन्हा आम्ही इथं रस्ता रोको करणार आणि त्याच्यात आमचा प्रकार झाला तर त्याला सर्व जबाबदार तुम्ही राहणार.
मुदत घालून द्या अशी नको हे स्वच्छता सुरुवात तेव्हा आम्हाला हे बघा सुविधाची काही गरज नाही आम्हाला या प्राथमिक सुविधा आहेत त्या आधी पहिल्यांदा तुम्ही उपलब्ध करून द्या आम्हाला ते याच्यावर काय मागेल मागणी आम्ही दिलेल्या आहेत झालंच पाहिजे. आम्हाला स्वच्छ टॉयलेट वॉशरूम सगळं घाण करून ठेवलं आहे. एस टी स्टँडवर पोरं येतात, बसने जातात वेगवेगळीकडे, टायमिंगवर बस पोचत नाही, काय नाही, ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. खूप वाईट वाटतं एकतर, कारण स्वच्छतासाठी पण आम्हाला आंदोलन करावं लागतं. सुंदरवाडी असून पण सावंतवाडी दोन्हीसाठी कसल्याच नाही आहेत. हे एस टी स्टँड बघितलं तर किती घाणघाण जागा झालेली आहेत, बसायला जागा नाही आहेत, गळत आहेत, खड्डे पडले आहेत. ह्याचे आम्हाला काही झालं ह्याची जबाबदारी कोण देईल? तरी मागणी आम्ही सरकाराकडे करत आहे की आम्हाला सगळं एस टी स्टँड स्वच्छता करून द्या. म्हणजे रात्रीचं जाहिराती लावल्या जातात, आमचा ही योजना, आमचा हा नेता, आमचा हा प्रतिनिधी, ह्यांचे फोटो लावले जातात. मग जाहिरातीला तुम्हाला एस टी दिसतात, मग एस टीच्या सुविधा लोकांना द्यायला नको का? लोकांकडनं तुम्ही फंड घेता, टॅक्स घेता आणि त्याच्यावरती तुम्ही हे सगळं चालवता आणि लोकांना मूलभूत सोयींसाठी तुम्ही म्हणजे त्यांना देत नाही आहे. आणि हे खूप मोठा अन्याय तुम्ही या सर्व आमच्या महिला भगिनींवर, पुरुषांवर, युवकांवर, आमच्या समाजावर करताय. त्यामुळे आम्ही खूप निषेध या सरकारचा, सत्ताधाऱ्यांचा करतोय आणि याच्यावर कुठेतरी मार्ग निघालाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून निघणार नाही. निष्क्रिय सत्ताधाऱ्यांचा आमचे प्रश्न पूर्ण झालेच पाहिजेत. महिलांना स्वच्छतागृह मिळालेच पाहिजे. रस्त्यावरचे खड्डे आम्हाला स्वच्छ बसण्याची व्यवस्था आम्हाला हिरकणी कक्ष महिलांसाठी स्वच्छतागृह. हल्ला बोल, हल्ला बोल, एसटी स्टँडवर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, एसटी स्टँडवर हल्ला बोल. निष्क्रिय सरकारवर हल्ला बोल. निष्क्रिय सरकारचं करायचं काय? स्थानिक नेत्यांचं करायचं काय? आणि या इकडे हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मंत्र्यांचा बंगला असून सुद्धा लक्ष न देणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? सावंतवाडी बसस्थानक स्वच्छ झालंच पाहिजे. सावंतवाडी बसस्थानक स्वच्छ झालंच पाहिजे. एस टी व्यवस्थापक आगाराचे प्रमुख जे होते ते पण आमच्याबरोबर होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं की आम्ही महिनाभरात इथले खड्डे बुजवू, इथले रस्ते चांगले करू, आम्ही आसन व्यवस्था व्यवस्थित करू, मेन स्वच्छतागृह मुलींचं आहे ते आम्ही स्वच्छ करून देऊ, चांगलं करू. पण आज आमचा अतिशय सर्वांना चीड आलेली आहे, कारण काहीही त्यांनी केलेलं नाही. आम्हाला एक सांगायचं, इथून उजवीकडे बघितलं की सध्याचे सत्ताधारी, त्यांचं ऑफिस इथे आहे, तिथून त्यांना रोज बस स्टँड दिसत असेल. 15 वर्ष झाली आज त्याचा कोणताही मेंटेनन्स नाही, कोणतीही स्वच्छता नाही आणि जे आम्हाला अपेक्षित आहे त्यातलं काहीच केलेलं नाही. आणि त्यांना जर रोज ते बस स्टँड डेपो डोळ्यासमोर दिसतं, त्याची अवस्था इतकी घाणेरडी आहे, इतकी भयानक आहे. आणि हे जर दिसत असेल आणि त्यांच्या काळजात अजिबात त्यांना काही वाईट वाटत नाही आहे ते बघून सुद्धा, तर आम्हाला खरंच खूप वाईट वाटतं या गोष्टीचं
की इतकं आमचं सावंतवाडीचं बस स्टँड एकेकाळी सुंदर आणि सुसज्ज आणि छान होतं, त्याची अवस्था अतिशय बेकार भयानक. म्हणजे इथे रात्रीचं आलं तर माणूस इतकं घाबरेल. एखाद्या मुली, आमच्या महिला, कितीतरी मुली, हजारो मुली शाळेला आणि कॉलेजला या बस स्थानकात थांबतात. आणि आपल्या सावंतवाडीमध्ये मोठे मोठे कॉलेजेस आहेत आणि त्यानिमित्तानं ग्रामीण भागातल्या मुली, बऱ्याच मुली इथे येतात कॉलेजला शिक्षणाच्या निमित्तानं. आणि तरीही इथली अवस्था अतिशय बेकार आहे. मुलींनी जायचं कुठं? स्वच्छतागृह चांगलं नाही आहे, काहीच नाही आहे. मुलींना बसायला जागा नाही आहे, मुलींचं असू दे, विद्यार्थ्यांचं असू दे. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात इथे रोगराई पसरू शकते. घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे इथे. नगरपालिका पण काही लक्ष देत नाही आहे, कचरा उचलत नाही आहे नीट चांगल्या प्रकारे. तिथे छप्परं गळत आहेत, सगळीकडे लिकेज आहे, शॉक वगैरे पण लागू शकतो. तिथे वायर तुटलेला आहेत. जिथे आपण शेड म्हणतो तिथे बसतो तिथे व्यवस्थापक, आणि तिथे त्या साईडला शेड पण गळतंय. म्हणजे अख्ख्या आवारात तुम्ही जाऊन बघा, कुणीही बघावं डोळे झाकून, ते पण सांगू शकतील की इथे मोठा खड्डा आहे. म्हणजे इतका जाणवतोय तो, नुसते डोळे झाकले तरी कळते की किती खराब आहे. आपण आगार व्यवस्था प्रशासनास काय अल्टिमेटम दिले काय निमित्तानं? आता आम्ही 1 महिन्याचा त्यांना सांगितलेलं, पण त्यांनी काही केलेलं नाही. पण आता आम्ही इथे बसणार आहोत आणि जोपर्यंत त्यांचं लेखी पत्र येत नाही आम्ही इथे उठणार नाही. आता की आम्हाला तुम्ही लिहून द्यायचे की आम्ही हे 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात, फार तर 15 दिवसात ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आम्ही 15 दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देतोय आणि त्यांनी ह्या गोष्टी कराव्यात आणि आम्हाला ते लिहून द्यावं अशी आमची इथे मागणी, जोरदार मागणी आहे. आपली आत्ताच बोलणं झालंय आगार प्रमुखांशी, त्यांनी काय आपल्याला पुढचे हालचाल ते म्हणाले आम्ही ते कणकवलीचे प्रमुख आहे त्यांना फोन करतो, ते येतील वगैरे अशी उत्तरं दिली. त्यांच्याकडे काय मला दिसत नाही त्यांच्याकडे काय अधिकार वगैरे आहेत किंवा काय करू शकतील असं काय मला त्यांच्यावरनं वाटलं नाही विश्वास. पण याच्यात प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि करून घेतलं पाहिजे. 15 वर्ष लागतात लक्ष घालायला. डोळ्यासमोर दिसणारी वास्तू इतकी पडझड झालेली आहे तिची, हे दिसत का नाहीये त्यांना? हा आमचा सवाल आहे आज त्यांना. तुम्ही म्हटलं होतं मागच्या आंदोलनाला 18 तारीखला दीपकबाईंच्या घरासमोर आंदोलन करू वाढदिवसाला, ते तुम्ही करणार आहात का? आता किती तारखेला वाढदिवस? आता तोपर्यंत दुसरे राष्ट्रवादीचे इथले माजी नगराध्यक्ष होते त्यांनी त्या दिवशी ठिय्या आंदोलन केलं. 8 दिवसात इथे त्यांनी सोल्युशन देतो असं म्हटलेलं आहे. मग त्यांची भूमिका वेगळी आणि तुम्ही राष्ट्रवादी नाही, आम्ही त्यांना साथ देऊ. जे कोण आंदोलन करायला अजून पुढे येईल त्यांना आम्ही साथ देऊ. मग ते कुणी असू देत, आम्ही सगळ्यांना साथ देणार. आणि जर लोकांसाठी उपयोगाचं जे एखादं काम असेल त्याच्यात आम्ही कोणताही विषय नाही, सगळेजण एकत्र येऊ. त्यांनी असं म्हटलं की 18 तारीखला केसरकरांचा वाढदिवस आहे, मंत्री यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसा दिवशी इथे आम्ही आंदोलन करणार. ठीक आहे, आम्ही पण त्यामध्ये तेव्हा तुम्ही सहभागी होणार का? असो, आम्ही पण तेव्हा. पण 18 तारखेला आमची एक मुंबईला मिटिंग असल्यामुळे आम्ही तेव्हा जाऊ. पण जे कोण असतील ते त्यात सहभागी होतील. पदाधिकारी आता त्यांना सांगितलं तुमचे जे कणकवलीचे मॅनेजर त्यांना बोलवा ना म्हटलं. आता ते डेपो मॅनेजर जेवण पाहिले. आणि हे आमच्यासाठी आम्ही करत नाही. परीक्षा पुढे आल्या. आणि काय झालं प्रशासनाला जाग येत नसेल तर आम्हाला असं आंदोलन करणं गरजेचं होतं. आता तरी जाग येतो आणि लोकशाही आम्ही शांततेत आंदोलन करतो. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडत होते आमच्याकडनं पूर्ण लक्ष नाही. काय प्रकार नाही काय बघा हे बघा जो 8 दिवसात करून देतो आम्हाला निवेदन देतो आमच्याकडे कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही काही आमच्याकडे शांततेत आंदोलन करतो. शांततेत आमच्याकडनं आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो. आम्हाला दिवसभरच्या पावसात उभं राहिलं खूप चांगलं. आम्ही इथलं मैदान देऊ. वारंवार सूचना देऊनही झालं नाही सगळ्या. 8 दिवसात आम्हाला लेखी पत्र द्या. आम्ही केबिनमध्ये 2 वेळा बसलो.
आम्ही आता साहेब ना महिनाभर त्यांना लिहून आणून द्यायला सांगा साहेब. त्यांनी घेतो इथेच घेतो. त्याने साहेब फक्त पत्र दिलं होतं आम्ही आम्हाला. इथेच थांबतो आम्ही इथेच थांबतो त्यांना पत्र घेऊन काय होत आमच्याकडून पावसात बसावं लागेल ना. त्या प्रवाशांना विचारत करण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी साहेब आंदोलन करतोय प्रवाशांसाठी. त्यांना सुविधा मिळायला पाहिजे म्हणून आंदोलन करतोय साहेब. तेव्हा साहेब एवढी त्यांना कल्पना आहे प्रवाशांचा. त्यांना एवढं वाटतं की प्रवाशांना त्रास होईल. त्यांना 5 मिनिटात पत्र टाईप करून देऊ देत ना. आम्ही आणतो इथं. एवढी तुम्हाला जर साहेब एवढी जर तुमची प्रवाशांबद्दल एवढा कळवा आहे तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा ना. आगार प्रमुख कुठे आहे त्याचा शोध लावा पहिला. आता काल आंदोलन झालं होतं. आणि दुसरी गोष्ट हो साहेब तुम्ही नगरपालिकेचं नाव सांगता. तुमचा तो कचरा भरायला नगरपालिकेची 2 वेळा गाडी आली. तुम्ही का भरून दिला नाही त्यांना कचरा? मी स्वतः पाठवली 2 वेळा गाडी नगरपालिकेची. तुम्ही तो कचरा भरून देत नाही. तुमचा कचरा नगरपालिका भरून घेणार नाही. तुमचे सफाई कर्मचारी तुमची वेगळी व्यवस्था आहे. त्यांनी कंटेनर दिलेले आहेत तुम्हाला भरायला. मग तुम्ही त्या कंटेनरमध्ये कचरा कशाला भरत नाही? हो 2 वेळा गाडी आली नगरपालिकेची आता तुमचा कचरा भरायला. रिक्वेस्ट करून पाठवतो तुम्ही. एवढं तुम्हाला आणि आता सांगता गाड्या सोडा म्हणून एवढं तुमचं जर प्रवास खान कुठे खान 2 वेळा गाडी आम्ही सांगतो त्यांना काय सांगा ना. आम्हाला नागरिकांना किंवा प्रवाशांना त्रास द्यायचा अजिबात अधिकार नाही. चर्चा आम्ही केली आहे पुणे साहेबांसोबत चर्चा केली आहे. यांच्या डेपो समोर बोल बोलतात. आम्ही आता इथून साहेब सांगतो त्यांना आम्हाला लेखी द्या आम्ही हे करतो. त्यांना जर असेल तर ते 5 मिनिटात आपल्या वरिष्ठांना कळवतील आणि त्यांचं पत्र होतं आम्हाला. त्यांचं पत्र आता इथं mail करा. पोलीस स्टेशनवर 5 मिनिटात तुमच्या प्रवाशांची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही पत्र घ्या ना 5 मिनिटात. तुम्ही कशाला सगळ्यांना विनंती करताय? आणि आंदोलन आहे म्हणतात तर तुमची जबाबदारी आहे वरिष्ठांनी कळवणं साहेब. एकदा पत्र दाखव सांग त्यांच्या आम्ही कळवलेलं तर पत्र काय ते पत्र दाखवा ना तुम्ही कळवलेलं तुम्ही दिलेले त्यांना खड्ड्यात फिरवून हो वडकर साहेब आता पत्र दाखवते ना ते कुठे पत्र आता दाखवते ते आहे ते कुठे आम्ही आज डायरेक्ट हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल खड्ड्यांवरती हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँड आम्हाला लेखी द्या तुम्ही आम्ही 15 दिवसात हे करून देतो. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे प्रवाशांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे या हो तुम्ही विद्यार्थ्यांना सर्व सुविधा मिळाल्याच पाहिजे विद्यार्थ्यांना गाड्या वेळेत सुटल्याच पाहिजे विद्यार्थ्यांच्या गाड्या वेळेत सुटल्याच पाहिजे हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल स्वच्छतागृह साफ झालीच पाहिजे स्वच्छतागृह साफ झालीच पाहिजे निवारा शेड दुरुस्त झालीच पाहिजे एसटी स्टँडची गर्दी बंद झालीच पाहिजे एसटी स्टँडची गर्दी बंद झालीच पाहिजे हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल मुलींच्या स्वच्छतागृह स्वच्छ झाल्याच पाहिजे मुलींच्या स्वच्छतागृह स्वच्छ झाल्याच पाहिजे
देशभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.